विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण स्पेशल इंटिग्रल या टॉपिकला स्टार्ट केलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, स्पेशल इंटिग्रल या टॉपिकमध्ये मी मागच्या लेक्चरमध्ये एक्सप्लेन केलं की 7 फॉर्म्युल्याचा आपल्याला स्टडी करायचा आहे. 7 स्पेशल इंटिग्रल आपल्याला अभ्यासायचे आहेत. या प्रत्येक स्पेशल इंटिग्रलचा आपण 1 बाय 1 प्रूफ बघणार आहोत. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण ते सर्व स्पेशल इंटिग्रल्स आणि त्यामधील फर्स्ट स्पेशल इंटिग्रल फर्स्ट फॉर्म्युलाचा प्रूफ मागच्या लेक्चरमध्ये अभ्यासलेला आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण स्पेशल इंटिग्रल सॉल्व करतो ते जे प्रूव्ह करतो ते प्रूव्ह करण्यासाठी मागच्या लेक्चरमध्ये तुम्ही अभ्यासलेलं असेल की आपण सबस्टिट्यूशन यूज करतो. बरोबर, सबस्टिट्यूशन आपल्याला तिथे यूज करावी लागते आणि त्यावेळेस आपण ते एक्झाम्पल ते सोल्युशन आपण फाइंड करतो, प्रूव्ह करतो. ठीक आहे, तर ही सबस्टिट्यूशन महत्त्वाची कन्सेप्ट आहे. सबस्टिट्यूशन नक्की आपण कोणती घेतो ही महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, तर तोच टॉपिक तीच कन्सेप्ट आज या लेक्चरमध्ये मी कवर करणार आहे. नक्की सबस्टिट्यूशन या स्पेशल इंटिग्रलसाठी नक्की कोणती सबस्टिट्यूशन चूज करायची, कोणती करेक्ट सबस्टिट्यूशन चूज करायची, हा महत्त्वाचा टॉपिक आज आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आपल्याकडे टोटल 7 फॉर्म्युलेज आहेत, 7 स्पेशल इंटिग्रल्स आहे. यामध्ये 2 स्पेशल इंटिग्रल जर निग्लेक्ट केले तर उरलेले 5 स्पेशल इंटिग्रल जे आहेत त्यामध्ये आपल्याला सबस्टिट्यूशन अप्लाय करायचे आहे. त्यापैकी एक स्पेशल इंटिग्रल हे मागच्या लेक्चरमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामध्ये आपण x = a × tan θ ही सबस्टिट्यूशन आपण पुट केली. पण त्यावेळेस मी ती सबस्टिट्यूशन कशा पद्धतीने आली किंवा कशा पद्धतीने आपण तिथे अप्लाय केली हे मी एक्सप्लेन केलेलं नाही आहे. ठीक आहे, तिथे मी डायरेक्ट घेतलं आणि ते तुम्हाला तिथे प्रूव्ह करून दिलं. ठीक आहे, पण आज हे लेक्चर खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण डिस्कस काय करणार आहोत की फंक्शन जर या 7 टाईपपैकी जर कोणतंही फंक्शन असेल तर त्यावेळेस आपण कोणती सबस्टिट्यूशन चूज करणार आहोत हा टॉपिक आज या लेक्चरमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. तर हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये देखील सांगितलेलं आहे की हे 7 फॉर्म्युलेज यापैकी कोणता तरी एक फॉर्म्युला तुम्हाला परीक्षेला हमखास असतो म्हणजे असतोच. ठीक आहे, त्यापैकी इथे मी स्क्रीनवरती ते 7 फॉर्म्युलेज घेतो. बघा कोणकोणते इम्पॉर्टंट आहेत. बेसिकली सर्वच इम्पॉर्टंट आहेत, बट जे थोडेसे मोठे आहेत ते शक्यतो 4 मार्क्सला विचारू शकतात. म्हणजे फॉर्म्युला नंबर 5 आणि 6. ठीक आहे, हे 2 फॉर्म्युले जे आहेत ते एक्झामसाठी जास्त विचारण्याचे चान्सेस असतात. ते थोडेसे लेंदी, प्रूव्ह त्यांचा थोडासा लेंदी आहे. त्यामुळे उरलेले जे फॉर्म्युले आहेत ते थोडेसे सिंपल आहेत आणि ते जवळपास 3 मार्क्सला विचारू शकतात, हे लक्षात घ्या. तर बघा, आज आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. नक्की कशा पद्धतीने आपल्याला सबस्टिट्यूशन चूज करायचे आहे. तर हे स्पेशल इंटिग्रल आपल्याला सॉल्व करायचे आहेत. आपल्याकडे लेफ्ट हँड साईडला फंक्शन आहे आणि त्या फंक्शनचं इकडे इंटिग्रेशन सॉल्व करून दिलेलं आहे. ठीक आहे, अशा टाईपचं जर फंक्शन असेल तर आपल्याला सोल्युशन या पद्धतीने भेटतं. तर आता हे 7 फॉर्म्युलेजमध्ये सबस्टिट्यूशन नक्की कशा पद्धतीने फाइंड करायची हा टॉपिक आपण बघूया. तर इकडे बघा, ज्यावेळेस आपण ही सबस्टिट्यूशन फाइंड करणार आहोत त्यासाठी आपल्याला ट्रिकोनोमेट्रिकचे काही फॉर्म्युले लागणार आहेत आणि काही अल्जेब्रिक एक्सप्रेशन लागणार आहेत. तर ते कोणकोणते आहेत ते मी इथे स्क्रीनवरती घेतलेले आहेत. बघा, सम इम्पॉर्टंट नोट्स म्हणून मी टॉपिक घेतलेला आहे. त्यामध्ये 3 ट्रिकोनोमेट्रिकच्या आयडेंटिटीज घेतलेल्या आहेत. आता नक्की आपल्याला कोणकोणतं मटेरियल लागणार आहे ते मी सर्व आधी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, आजच्या या लेक्चरमध्ये. आणि मग पुढच्या लेक्चरपासून आपण प्रत्येक फॉर्म्युला, प्रत्येक स्पेशल इंटिग्रल तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे 1 बाय 1. ठीक आहे, एकदम सिंपल आहे. इंटिग्रेशन हा खूप हार्ड टॉपिक आहे असं काही नाही. एकदा कन्सेप्ट कळाली की ती ऑटोमॅटिक 1 बाय 1 सर्व टॉपिक आपल्याला समजला जातो. ठीक आहे, तर बघा, हे जे काही स्पेशल इंटिग्रल्स आहेत हे सॉल्व करण्यासाठी आधी सबस्टिट्यूशन चूज करावी लागेल. बरोबर, मग सबस्टिट्यूशन चूज करण्यासाठी आपल्याला काय काय मटेरियल लागेल ते मी आधी तुम्हाला एक्सप्लेन करतो आहे. बघा, त्यासाठी आपल्याला 3 आयडेंटिटीज माहीत पाहिजे. ह्या sin² θ + cos² θ = 1 ही फर्स्ट आयडेंटिटी. त्यानंतर सेकंड 1 + tan² θ = sec² θ आणि त्यानंतरची थर्ड आयडेंटिटी 1 + cot² θ = cosec² θ. ठीक आहे, अशा ह्या 3 आयडेंटिटीज आहेत आणि या 3 आयडेंटिटीज ट्रिकोनोमेट्रिक आयडेंटिटीज ह्या तुमच्या 9th किंवा 10th स्टँडर्डमध्ये झालेल्या आहेत. ठीक आहे, 11th स्टँडर्डमध्ये त्यावरती एक्झाम्पल देखील आहेत आणि 12th स्टँडर्डमध्ये त्याचं ॲप्लिकेशन आहे, त्या यूज करायच्या आहेत.
त्यानंतरचं सेकंड मटेरियल जे आहे ते आपल्याला अल्जेब्रिक फॉर्म्युला आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू असतो ए मायनस बी हा फर्स्ट ब्रॅकेट आणि त्याला मल्टिप्लाय सेकंड ब्रॅकेट ए प्लस बी ही टर्म असते. ठीक आहे, हा फॉर्म्युला देखील तुम्ही प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये अभ्यासलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे अजून एक पॉईंट लक्षात घ्या, नोट डाऊन करा की जे हे स्पेशल इंटिग्रल आपण सॉल्व करणार आहोत बाय सबस्टिट्यूशन मेथडने, ज्यावेळेस आपण सबस्टिट्यूशन फाइंड करणार आहोत त्यासाठी आपल्याला या दोनच फॉर्म्युल्याची गरज लागणार आहे. हा फर्स्ट फॉर्म्युला, फर्स्ट आयडेंटिटी साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 आणि सेकंड आयडेंटिटी म्हणजे 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. ठीक आहे, ह्या दोनच ट्रिकोनोमेट्रिक आयडेंटिटीज आपल्याला पूर्ण ह्या 7 जे स्पेशल इंटिग्रल्स आहेत हे सॉल्व करण्यासाठी सबस्टिट्यूशन चूज करण्यासाठी लागणार आहे. ही जी लास्ट नंबरची जी थर्ड आयडेंटिटी आहे तिचा यूज मात्र आपल्याला करायचा नाही, हे लक्षात घ्या, हे लक्षातच ठेवा. ठीक आहे, तर आता हे झालं आपलं मटेरियल. फॉर्म्युला कोणकोणते आपल्याला यूज करायचे आहेत ते मी आता एक्सप्लेन केलं. आता आपल्या टॉपिककडे येऊया, आपल्या फंक्शनकडे येऊया. बघा, आपल्याकडे 7 टाईपचे फंक्शन आहेत, लक्षात येते. ह्या 7 टाईपच्या फंक्शनसाठी आपल्याला वेगवेगळ्या सबस्टिट्यूशन पुट करावे लागतील, लक्षात येते. तर त्यापैकी हा जो फर्स्ट फॉर्म्युला, ही फर्स्ट आयडेंटिटी आहे, हे जे फर्स्ट स्पेशल इंटिग्रल आहे, यासाठी आपण मागच्या लेक्चरमध्ये मी एक्सप्लेन केलं होतं की एक्स इज इक्वल टू टॅन थिटा पुट करा, ए इंटू टॅन थिटा, हे लक्षात घ्या. ए इंटू टॅन थिटा, एने मल्टिप्लाय करायचं आहे. हे प्रत्येक वेळेस मी एक्सप्लेन करणार नाही. ज्यावेळेस आपण सबस्टिट्यूशन घेणार आहोत कोणतेतरी एक ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन, त्यासोबत एने मल्टिप्लाय करायचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे एक्स इज इक्वल टू, फॉर एक्झाम्पल एक्स इज इक्वल टू ए इंटू टॅन थिटा किंवा एक्स इज इक्वल टू ए इंटू साइन थिटा, या पद्धतीने ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन असेल. पण इकडे काय असेल, एक्स इज इक्वल टू ए इंटू मग ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन असेल. या पद्धतीने सबस्टिट्यूशन या 7 टाईपमध्ये आपल्याला अप्लाय करायचे आहे, लक्षात येते. आता त्यापैकी मी मागाशी सांगितलं की 5 असे फंक्शन आहेत, 5 असे स्पेशल इंटिग्रल्स आहेत की त्यामध्ये आपल्याला सबस्टिट्यूशन पुट करायचे आहेत. उरलेले जे 2 स्पेशल इंटिग्रल्स आहेत त्यामध्ये आपल्याला सबस्टिट्यूशन पुट करायची गरज नाही आहे. ते कोणते आहेत, तर या 2 स्पेशल इंटिग्रल्स आहेत. बघा, सेकंड नंबरचं जी आयडेंटिटी आहे किंवा जो फॉर्म्युला आहे तो, आणि थर्ड नंबरची तिथे का गरज नाही आहे, तर तिथे आपल्याला अल्जेब्रिक एक्सप्रेशनने सॉल्व करायचं आहे. ठीक आहे, अल्जेब्रिक फॉर्म्युला यूज करायचा आहे, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरची टर्म. ठीक आहे, कारण इथे डिनॉमिनेटरला 2 फंक्शनचं स्क्वेअरिंग ऑफ 2 फंक्शनचं सबट्रॅक्शन आहे, हे लक्षात घ्या. आणि असं जर असेल तर आपण तो अल्जेब्रिक फॉर्म्युला यूज करू शकतो, जो मी मागाशी तुम्हाला इथे एक्सप्लेन केला. इथे बघा, हा ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा तो एक्सपांड करू शकतो आपण या पद्धतीने, ए मायनस बी इंटू ए प्लस बी, या पद्धतीने. ठीक आहे, तो फॉर्म्युला आपल्याला या 2 फंक्शनसाठी अप्लाय करायचा आहे, ह्या सेकंड टर्मसाठी आणि या थर्ड टर्मसाठी, लक्षात येते. आणि उरलेले जे फंक्शन्स आहेत त्यासाठी आता आपल्याला सबस्टिट्यूशन पुट करायचे आहे. तर प्रत्येक फंक्शनसाठी सबस्टिट्यूशन चेंज होत जाईल, कारण डिनॉमिनेटरला ज्या टर्म्स आहेत त्या प्रत्येक वेळी चेंज होत आहे. बघा, इथे एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअरची टर्म आहे. त्यानंतर सेकंड आणि थर्ड तर आपल्याला अल्जेब्रिक एक्सप्रेशन हे सॉल्व करायचं आहे, त्याच्यामुळे त्याचा विषय संपला. आता फोर्थ नंबरकडे येऊया. इथे ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर आहे, डिनॉमिनेटरला कॉन्सन्ट्रेट करा. इथे स्पेशल इंटिग्रल्समध्ये नेहमी आपण डिनॉमिनेटरला कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. ठीक आहे, डिनॉमिनेटरला नक्की कशा टाईपची टर्म आहे, कशा पद्धतीचा फॉर्मॅट आहे हे आपण आधी चेक करणार आहोत, लक्षात घ्या. तर या फोर्थ नंबरच्या स्पेशल इंटिग्रल्समध्ये रूटमध्ये ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअरची टर्म आहे. ठीक आहे, म्हणून इथे वेगळ्या पद्धतीची सबस्टिट्यूशन असेल. त्यानंतर इथे रूटमध्ये ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर आहे, आधी एक्स आहे आणि त्यामधून एची टर्म सबट्रॅक्ट होते. ठीक आहे, मग इथे देखील वेगळ्या टाईपची सबस्टिट्यूशन असेल. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या टाईपच्या सबस्टिट्यूशन चूज करायचे आहेत, कारण फंक्शन वेगवेगळ्या पद्धतीचं आहे म्हणून. मग आता अशा वेळेस नक्की आपण सबस्टिट्यूशन कशा पद्धतीने घेणार आहोत ते बघूया. तर मग आता हे 7 टाईपचे फंक्शन आपण 1 बाय 1 बघूयात. बघा, एक फंक्शन कशा पद्धतीने मी सबस्टिट्यूशन त्या फंक्शनसाठी चूज करतो हे व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे उरलेले सगळे फंक्शनसाठीचे सबस्टिट्यूशन तुम्हाला व्यवस्थित समजले जातील, लक्षात येते. तर बघा, मी फर्स्ट फंक्शनसाठीची सबस्टिट्यूशन एक्सप्लेन करतो, कारण मागच्या लेक्चरमध्ये मी डायरेक्टली प्रूफ घेतलेला आहे. सबस्टिट्यूशन कशा पद्धतीने आपण चॉईस केली, चूज केली हे मी एक्सप्लेन केलेलं नाही. ठीक आहे, तर बघा, फंक्शन ह्या पद्धतीने आहे. फर्स्ट फंक्शन, फर्स्ट स्पेशल इंटिग्रल, इंटिग्रेशन 1/x² प्लस ए स्क्वेअर इंटू डी एक्स, या पद्धतीने आहे. ठीक आहे,
आणि लक्षात घ्या, आता आपल्याला त्या ज्या 3 त्रिकोणोमेट्रिक आयडेंटिटीज होत्या त्या आपल्याला यूज करायच्या आहेत. त्यापैकी कोणत्या, आता 3 नाही हां सॉरी, तर 2च बघा. ही जी फर्स्ट आयडेंटिटी आहे आणि सेकंड आयडेंटिटी आहे, या 2च आयडेंटिटी यूज करायच्या आहेत. थर्ड नंबरची आयडेंटिटी आपल्याला यूज करायची नाही, हे लक्षात घ्या. तर आता विद्यार्थी मित्रांनो, इथे थोडंसं जरा समजून घ्या की आपल्याला ह्या फंक्शनसाठी सबस्टिट्यूशन चूज करायचे आहे आणि ती सबस्टिट्यूशन चूज करण्यासाठी आपल्याला या 2 ह्या ट्रिकोनॉमेट्रिक आयडेंटिटीज आहेत या यूज करायच्या आहेत. ठीक आहे. तर आता हे करण्यासाठी इथे फंक्शनचं जे डिनॉमिनेटर आहे ते व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट करा, ते व्यवस्थित समजून घ्या. बघा, यासाठी मी एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे, ती व्यवस्थित समजून घ्या. फंक्शन इथे बघा, एक्स स्क्वेअर डिनॉमिनेटरला एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर अशी टर्म आहे, लक्षात येते डिनॉमिनेटरला. तर इथे एक टर्म लक्षात घ्या की जी एक्स टर्म आहे ती तुम्हाला कन्सिडर करायची आहे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन, आणि जी ए टर्म आहे एक्ससाठी ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन, आणि ए म्हणजे तुम्ही कॉन्स्टंट टर्म कन्सिडर करायची आहे, लक्षात येते. ह्या 2 टर्म व्यवस्थित समजून घ्या. एक्स म्हणजे व्हेरिएबलची जी टर्म आहे ती तुम्हाला कन्सिडर करायची आहे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन, आणि जी एची टर्म आहे ती कन्सिडर करायची आहे कॉन्स्टंट नंबर, एनी कॉन्स्टंट नंबर. बट इथे आपल्याला हे 2 फॉर्म्युले यूज करायचे आहेत. म्हणजे कॉन्स्टंट नंबर इथे कोणता आहे, 1 आहे, म्हणून एची व्हॅल्यू आपल्याला 1 घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे कॉन्स्टंट नंबरच घ्यायचे आहे, हे लक्षात घ्या. इथे मी नोट म्हणून राईट डाऊन देखील केलेलं आहे. काय, हिअर टेक एक्स इज ए ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन अँड ए मीन्स कॉन्स्टंट नंबर दॅट इज 1. ठीक आहे, ही नोट व्यवस्थित समजून घ्या, कारण ही नोट जर समजली तर मग तुम्हाला त्या आयडेंटिटीज आहेत ते यूज करता येतील. असं काय घेतलेलं आहे मी, बघा, आपल्या फंक्शनचा टाईप नक्की कशा पद्धतीने आहे हा आधी ओळखता आला पाहिजे. इथे बघा, फंक्शनच्या डिनॉमिनेटरला आधी एक्सची टर्म आहे, म्हणजे आता आपल्या भाषेत कसं म्हणता येईल, आधी ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन आहे. ठीक आहे, कारण मी सांगितलं एक्स म्हणजे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन घ्या आणि ए म्हणजे कॉन्स्टंट नंबर घ्या. मग आता आपल्याला या 2 आयडेंटिटी यूज करायच्या आहेत. ठीक आहे, यामध्ये ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन कोणकोणते आहेत, सायन्स आहे, नंतर कॉस आहे, इथे टॅन आहे आणि सेक आहे, असे 4 फंक्शन आहेत. कॉट आणि कोसेकचा जी आयडेंटिटी आहे ती तर आपण यूज नाही करणार, फक्त फर्स्ट आणि सेकंड नंबरची आयडेंटिटी आपल्याला यूज करायची आहे. तर इथे आधी आपल्याला भेटेल ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड होते कॉन्स्टंट टर्म ए, म्हणजेच आपल्या फॉर्म्युल्यानुसार 1 ॲड होईल, लक्षात येते. म्हणजे आधी ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन नंतर कॉन्स्टंट टर्म, अशी अरेंजमेंट, असा फॉर्मॅट ह्या 2 आयडेंटिटीमध्ये आपल्याला फाइंड होतो आहे की नाही हे चेक करायचं आहे. 2 पैकी हां, 2 पैकी या 2 आयडेंटिटीपैकी नक्की कोणत्या आयडेंटिटीमध्ये हा डिनॉमिनेटरचा फॉर्मॅट ह्या आयडेंटिटीमध्ये मॅच होतो आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर इथे आपल्याला फंक्शन कशा पद्धतीचं आहे, आधी ट्रिकोनोमेट्रिक आणि त्यानंतर कॉन्स्टंट टर्म. मग इथे बघा, जर फर्स्ट फॉर्म्युला जर कन्सिडर केला तर त्या टाईपने कन्वर्ट करता येतो आहे की नाही ते चेक करूया. आधी आपल्याला ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन पाहिजे आणि त्यानंतर कॉन्स्टंट टर्म त्यामध्ये ॲड झाली पाहिजे. ठीक आहे, तर इथे आधी आहे साइन स्क्वेअर थिटा, म्हणजे आधी साइन फंक्शन आहे. ठीक आहे, म्हणजे यानुसार ही टर्म फर्स्ट मॅच होते. ठीक आहे, आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड झाली पाहिजे कॉन्स्टंट टर्म, पण इथे कोणती ॲड होते, परत ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन ॲड होते, लक्षात येते ना. ही जर फर्स्ट आयडेंटिटी कन्सिडर केली तर, आणि इज इक्वल टू 1 आहे. मग मी जर या फंक्शननुसार ही आयडेंटिटी जर कन्वर्ट करण्याचा प्रयत्न केला तर मला या पद्धतीने भेटेल. बघा, इथे मी बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. सपोज जर मी साइन स्क्वेअरसाठी जर सॉल्व केलं तर इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा -1 या पद्धतीने ती आयडेंटिटी राईट करता येईल, लक्षात येते. आणि इथे व्यवस्थित समजून घ्या, इथे आधी आपल्याला पाहिजे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन. मग इथे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन अप्लाय झालेलं आहे, बरोबर. कॉस स्क्वेअर थिटा बघा, फक्त कंपेअर करायचं आहे, त्या सिमिलर आपल्याला इकडे आयडेंटिटी तयार करायची आहे. जर होत असेल तर हां, जर नसेल होत तर ती आयडेंटिटी निग्लेक्ट करायची आहे, हे लक्षात घ्या. ती कशासाठी तर ते मी पुढे सांगतो तुम्हाला. इथे एची टर्म आहे म्हणजे कॉन्स्टंट टर्म पाहिजे आपल्याला. इथे -1 भेटते म्हणजे कॉन्स्टंट टर्म भेटते, पण ती निगेटिव्ह भेटते, लक्षात घ्या. आपल्याला कशी पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे, कळतंय. ही व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे त्यानुसार जर टर्म आपण अरेंज करायला गेलो या फॉर्मॅटनुसार, जर ही फर्स्ट आयडेंटिटी जी होती आपली ती जर अरेंज करायला गेलो तर आपली ती फर्स्ट आयडेंटिटी मॅच नाही होत, लक्षात घ्या. जर साइन स्क्वेअर थिटासाठी जर सॉल्व केलं तर या पद्धतीने फंक्शन भेटतं. म्हणजे इथे जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट आपल्याला इथे भेटतो बघा,
आधी फंक्शन आणि त्यानंतर कॉन्स्टंट टर्म, इथे फंक्शन आणि कॉन्स्टंट टर्म, पण इथे निगेटिव्ह भेटते म्हणून फर्स्ट कॅन्सल होईल. आता तोच फॉर्म्युला मी अरेंज केला फक्त कॉस स्क्वेअर थिटासाठी, म्हणजे कॉसच्या टर्मसाठी. तर ती कशी लिहिता येईल, कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू साइन स्क्वेअर थिटा -1. अगेन इथे आपल्याला फंक्शन भेटते आणि त्यामधनं इथे 1 सबट्रॅक्ट होते, म्हणजे कॉन्स्टंट टर्म सबट्रॅक्ट होते आणि आपल्याला असं नको आहे, आपल्याला ॲड झाली पाहिजे, बरोबर. म्हणजे हा जो पूर्ण जो फर्स्ट फॉर्म्युला आहे तो आपल्याला इथे फंक्शनसाठी मॅच नाही होत, लक्षात येते. म्हणजे आपल्याला इथे फर्स्ट फंक्शन जी फर्स्ट आयडेंटिटी आहे ती इथे यूज करता येणार नाही. मग आता उरली आपली सेकंड आयडेंटिटी, ठीक आहे. मग आता ती मॅच होते की नाही ते आधी चेक करू आणि मग ती आयडेंटिटी घेऊया. मग आयडेंटिटी घेतल्यानंतर पुढे सबस्टिट्यूशन कशी घ्यायची ते मी एक्सप्लेन करतो, सोपं आहे बघा. मग आता सेकंड आयडेंटिटीकडे येऊया. सेकंड आयडेंटिटी या पद्धतीने मी राईट डाऊन केलेली आहे, 1 + tan स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा, ठीक आहे. आता आपल्याकडे फंक्शन या पद्धतीने आहे, आधी ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन पाहिजे, म्हणजे एक्सची टर्म पाहिजे आणि त्यानंतर ए म्हणजे कॉन्स्टंट टर्म पाहिजे, बरोबर, आणि त्यामध्ये ॲडिशन पाहिजे. असा फॉर्मॅट आपल्याला या आयडेंटिटीमध्ये तयार करावा लागेल, ठीक आहे. बेसिकली तो होतो, म्हणजे फक्त इथे अरेंजमेंट थोडीशी वेगळी केलेली आहे. इथे 1 + tan स्क्वेअर थिटा आहे. मी जर ही आयडेंटिटी अशी लिहिली तर, म्हणजे बघा इथे बघा 1 + tan स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा ही ओरिजिनल आयडेंटिटी आहे. ही जर मी अशी राईट डाऊन केली, जर tan स्क्वेअर थिटा + 1 इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा या पद्धतीने राईट डाऊन करू शकतो ना, काही चेंजेस होणार नाही. आणि जर अशी राईट डाऊन केली तर बघा ह्या फॉर्मॅटची ही आयडेंटिटी आपली मॅच होती की नाही ते चेक करूया. आधी आपल्याला पाहिजे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन, म्हणजे एक्स, बघा इथे ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन आहे टॅन आणि त्यामध्ये ॲड झाले कॉन्स्टंट टर्म, बघा त्यामध्ये ॲड झाले कॉन्स्टंट टर्म म्हणजे 1, बरोबर ना. म्हणजे बघा इकडे काही असू द्या, इकडे सेक स्क्वेअर थिटा आहे ते आपल्याला पुढे पुट करायचं आहे. म्हणजे इकडे जी लेफ्ट हँड साईड आहे आपल्या आयडेंटिटीची आणि इकडे जो आपला फॉर्म्युला आहे, फंक्शन जे आहे डिनॉमिनेटरचं, ते आपल्या या आयडेंटिटीशी पूर्णपणे मॅच होतं आहे, कळतं आहे ना. बघा मी पुन्हा एकदा सांगतो, एक्स म्हणजे आपलं ट्रिकोनोमेट्रिक फंक्शन, ए मीन्स कॉन्स्टंट नंबर असणार आहे आणि त्या दोघांची ॲडिशन आहे आणि तसा फॉर्मॅट आपल्याला या आयडेंटिटीमध्ये फॉर्म होतो. बघा मी फक्त हा tan स्क्वेअर थिटा आधी लिहिलेला आहे, काही फरक पडत नाही, ठीक आहे. tan स्क्वेअर थिटा म्हणजे आधी झाली आपला ट्रिकोनोमेट्रिक फंक्शनची टर्म आणि त्यानंतर कॉन्स्टंट टर्म म्हणजे 1, ठीक आहे ना, कळतं आहे. बघा ह्याच फॉर्मॅटमध्ये इथे आपल्याला आयडेंटिटीची टर्म भेटलेली आहे लेफ्ट हँड साईड, ओके. तर इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा आहे आणि आता ही जर टर्म कळलेली असेल तर एकदम सिम्पल आहे. मग एकच्या पोझिशनला कोणती टर्म आहे बघा, कम्पेअर करा दोन्ही साईड, ह्या आयडेंटिटीची लेफ्ट हँड साईड आणि इथे आपलं जे फंक्शन आहे डिनोमिनेटरला ते कम्पेअर करा. एक्सच्या ठिकाणी इथे कोणतं फंक्शन भेटते, टॅनचं फंक्शन भेटते आणि एच्या ठिकाणी 1 भेटते. आता हे दोन्ही कॉन्स्टंट आहे, म्हणजे आपल्याला एक्स इज इक्वल टू, आपण सबस्टिट्यूशन कशी पुट करतो एक्झाम्पलमध्ये, एक्स इज इक्वल टू काहीतरी टर्म सबस्टिट्यूट करतो, बरोबर. मग इथे एक्सशी जर कम्पेअर केलं तर इथे टॅन फंक्शन भेटते, म्हणजे एक्स इज इक्वल टू मी पुट करणार आहे टॅन थिटा, लक्षात येते अशा पद्धतीने. बघा आणि मी मगाशी एक्सप्लेन केलं की आपण जे 5 स्पेशल इंटिग्रल सॉल्व करणार आहे त्यामध्ये ज्यावेळेस आपण सबस्टिट्यूशन पुट करणार आहे त्यावेळेस त्या सबस्टिट्यूशनमध्ये त्या ट्रिकोनोमेट्रिक फंक्शनला मल्टिप्लाय कोण असणार आहे, ए मल्टिप्लाय असणार आहे. म्हणजे एक्स इज इक्वल टू ए इंटू टॅन थिटा मला इथे सबस्टिट्यूशन घ्यावी लागेल. कोणत्या फंक्शनसाठी, तर या फंक्शनसाठी, लक्षात येते. एकदम सिंपल आहे. ही मी फर्स्ट फंक्शन होतं त्यामुळे थोडंसं डिटेल एक्सप्लेन केलं, व्यवस्थित समजून घ्या. पुढच्या फंक्शनसाठी हीच पद्धत आपल्याला अप्लाय करायची आहे, ठीक आहे. याच क्रायटेरियाने आपल्याला ते सॉल्व करायचं आहे. फक्त सबस्टिट्यूशन आपण कशा पद्धतीने चूज करणार आहोत ते आपल्याला बघायचं आहे, लक्षात येते. फंक्शनच्या टाईपनुसार ज्यावेळेस आपण आयडेंटिटी फाइंड करतो ती व्यवस्थित केअरफुली बघत चला, ठीक आहे ना. आयडेंटिटी एकदा आपल्याला परफेक्ट मॅच झालेली भेटली की त्यावरनं सबस्टिट्यूशन फाइंड करणं एकदम सोपं आहे. फक्त आपण कम्पेअर करतो आणि ते फंक्शन इज इक्वल टू एकची टर्म घेतो, कळतं आहे. आयडेंटिटी व्यवस्थित फाइंड करत चला, म्हणजे आपलं जे फंक्शन आहे डिनोमिनेटरला त्या फंक्शनशी मॅच होणारी या 2 आयडेंटिटीपैकी आपल्याला चेक करायचं आहे, कळतं आहे. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला पुढील जे फंक्शन आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. बघा तर त्यासाठी आता नक्की कशा पद्धतीने सबस्टिट्यूशन असेल.